जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचे नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नसेल तर नक्की करा. त्यामध्ये पूर्णपणे एडिटिंगची ऑल मटेरियल फ्रेममध्ये डाउनलोड करता येईल. आणि आपल्याला इंस्टाग्रामवरती पण फॉलो केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे आपल्या एडिटिंगचे कधी व्हिडिओ येणार आहे याच्या अगोदरच 1.5 ते 2 तास तुम्हाला समजून जाते की कोणता व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे त्या स्टोरीला मी ॲड करतो. त्यामुळे नक्कीच आपल्या इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करा. आणि ऑल डिस्क्रिप्शनमध्ये एडिटिंगचे मटेरियल दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथं मराठीमध्ये एडिटिंग होतं. सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा न्यू ट्रेंडिंग आहे. यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची गरज आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी तुम्हाला 9:16 हा रेशो निवडायचा आहे आणि त्यानंतर जे पिक्स आहेत ते इथं तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. त्याच्या आधी तुम्हाला एक सेटिंगमध्ये जाऊन सेटिंग करायचे आहे, फिल टू स्क्रीन करून घ्यायचे आहे आणि हा फोटो क्लिप आहे ते 3 वर ठेवायचा आहे. 3 वर ठेवल्यानंतर इथे फोटो जे आहेत ते इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने 6 फोटो मी इथं सिलेक्ट केलेले आहेत. अशा पद्धतीने 6 फोटो इथं सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर एक्झाम्पलला दाखवतो, फोटोवर टच करायचा, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन ओव्हरलाईन हा फिल्टर डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा फिल्टर आहे तो. अशा पद्धतीने फिल्टर इथं ॲड करायचे आहेत. दुसरा फोटो सिलेक्ट करून दुसरा नंबरचा फिल्टर देतो. तिसऱ्या नंबरचा फोटो सिलेक्ट करून तुम्हाला ओव्हरलाईन तिसऱ्या नंबरचा फिल्टर ॲड करतो. त्यानंतर ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला बुक वॉर्म हा फिल्टर भेटतो, तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता सेकंड नंबरला पण देतो. अशा पद्धतीने मित्रांनो, मी जे केलेला व्हिडिओ आहे तो इथं अपलोड करतो. त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा ब्लॅक कलरचे एक बॅकग्राऊंड घ्यायला पाहिजे. आपला व्हिडिओ हा 15 सेकंदाचा होणार आहे, 14 ते 15 सेकंदाचा. त्यामुळे ड्युरेशन याची 15 सेकंद करून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 सेकंदापर्यंत पुढे जायचं आहे आणि एक्सपोर्ट केलेला आहे तो व्हिडिओ इथं घ्यायचा आहे. इथं एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो इथं अपलोड करतो. अपलोड केल्यानंतर याची ड्युरेशन आपल्या एंड व्हिडिओपर्यंत ठेवतो आणि याची लेंथ पूर्ण वाढवल्यानंतर जो मेन पेज आहे त्याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तिथून तुम्ही फोटोही डाउनलोड करू शकता. त्यानंतर तो इथं मी फोटो ॲड करतो अशा पद्धतीने. त्यानंतर केल्यानंतर याचे रिसाईज करून घेतो. रिसाईज करून घेतल्यानंतर जो ब्लॅक कलर आहे बॅकग्राऊंडला त्याला क्लिप आउट लावायचे आहे. क्लिप आउट लावल्यानंतर त्याच्यावर टच करून मित्रांनो जो क्लिप ग्राफिक्स आहे त्यात जायचं आहे. सेकंड नंबरचा नाहीतर 3 नंबरचा हा फिल्टर तुम्हाला यूज करायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो, आपलं सॉन्ग बीट ॲड करावं लागणार आहे, कारण त्याशिवाय आपल्याला बीट आहे ते समजणार नाही. तर इथं व्हिडिओ अपलोड करून मी एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून तो व्हिडिओ मी डिलीट करतो आणि त्यानंतर इथून तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकता की कशा पद्धतीने आपण करायचं आहे. त्यानंतर बीट मी शोधतो, इथून चालू, त्यामुळं हे बॅकला घेतो मी अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो, आपला PNG ॲड केल्यानंतर याचे बीट पकडायचं आहे. हा ट्रान्झॅक्शन इफेक्टवर टच करायचा आहे. ट्रान्झॅक्शन इफेक्टवर टच केल्यानंतर जो ब्लेंड आहे त्या ब्लेंडवरती टच करून तो ब्लेंड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लेंड सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यावर टच करून याची ड्युरेशन आहे ती बॅक साईडला घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बीट आपण बघूया. इथून चालू होते, त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे तो पुढे सरकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. नंतर एंडला जायचं आहे, जो एक्स्ट्रा भाग आहे तो बॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर जे सॉन्ग आहे त्याच्यानुसार आपण सेट करून घेऊयात. एक्स्ट्रा भाग राहिलेला आहे तो कट करायचा. बॅकग्राऊंड आहे ते बॅक बाजूला घ्यायचे आहे. मित्रांनो, आज सर्दी झाली त्यामुळे आवाज थोडा कमी येतोय माझा, समजून घ्या भावांनो.
त्यानंतर जे मेन आहे ते इथं इफेक्टमध्ये जायचं आहे आणि वेव वॉर्प 2.0 हा तुम्हाला इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. करून झाल्यानंतर याची ड्युरेशन आपल्या PNG आहे तिथंपर्यंतच ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला याच्यावर टच करून मी करतोय त्या पद्धतीने तुम्हाला सेटिंग करावं लागणार आहे. फ्रिक्वेन्सी आहे ती 0 करून ठेवायची आहे. फ्रिक्वेन्सी व्हॉइस फ्रिक्वेन्सी आहे इथं 3 ते 4 करून घ्यायचे आहे. 4 ते 5 करून घेतले तरी चालेल. त्यानंतर इथं जे ॲम्प्लिट्यूड आहे ते तुम्हाला 30 ते 32 करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही. त्यानंतर स्पीडमध्ये जायचं आहे. स्पीडमध्ये गेल्यानंतर 3 ते 4% करून ठेवायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्पेशल इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे. त्याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तिथून तुम्हाला डाउनलोड करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने इथं फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून ओके दाबायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या चॅनलचं किंवा तुमचं इथं लोगो ॲड करू शकता. मी त्या लोगो ॲड केलेला नाही, आज लोगो नसणार आहे आपला, कारण तो पिक माझा डिलीट झाला आहे, त्यामुळे मी काय लोगो ॲड केलेला नाही. अशा पद्धतीचं मित्रांनो जर स्टेटस आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.